कणकवलीतील महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे। सुपर ग्राहक बाजार मॉल यांच्या माध्यमातून कणकवलीतील सर्वात मोठा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आज छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समितीसमोर तेली रोड सुपर ग्राहक बाजार मॉल या ठिकाणी सायंकाळी 4 ते 6 या वेळेत आयोजित करण्यात आला आहे। या कार्यक्रमाला लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील, मराठी बिग बॉस फेम अभिनेत्री जान्हवी किल्लेकर व कॉमेडी किंग ओम यादव हे उपस्थित राहणार आहेत। कणकवलीतील महिलांसाठी खास आकर्षण आणि आनंदाची बातमी आहे। म्हणजे आज सर्वात मोठा हळदी कुंकाचा कार्यक्रम हा कणकवलीत होत आहे आणि त्याचं आयोजन केलं आहे ते सुपर ग्राहक बाजार मॉल यांच्या वतीने आयोजन केलं आहे। सायंकाळी 4 ते 6 वाजेपर्यंत हा कार्यक्रम आहे आणि याच कार्यक्रमांगी गौतमी पाटील, जान्हवी किल्लेदार आणि ओम यादव हे देखील या सुपर ग्राहक बाजारच्या मॉलच्या उद्घाटनाप्रसंगी येणार आहेत आणि ह्या ठिकाणी हा एक हळदी कुंकाचा कार्यक्रम देखील मोठा होणार आहे। कशा पद्धतीने या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाचं नियोजन असेल, काय असेल हे देखील ते सुपर ग्राहक मॉलच्या ज्या सदस्य आहेत ते देखील आपल्याला सांगणार आहेत। मॅडम, काय सांगाल, हळदी कुंकाचा कार्यक्रम एक मोठा होतो आणि एवढी मोठी उपस्थिती असणार आहे, काय सांगाल त्याबद्दल? आज हा आमचा कार्यक्रम इथे आहे म्हणजे आम्ही 10 वर्ष कणकवलीत सेवा देतोय सुपर ग्राहक बाजारमधून। तर आता आम्ही नवीन जागेत ते स्थलांतरित करत आहोत, तर याचा आज शुभारंभ आहे की आम्ही याचा आज उद्घाटन समारंभ ठेवला आहे। तर यात आम्ही खास महिलांसाठी म्हणून 4 ते 6 या टायमिंगला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतो आहे आणि त्याच्यानंतर 6 वाजल्यापासून आपल्या नरडवा रोडला ग्रामीण रुग्णालयाच्या समोर होम मिनिस्टरचा कार्यक्रम करतो आहे। तिथे प्रमुख उपस्थिती गौतमी पाटील, जान्हवी किल्लेकर आणि आपले कॉमेडी किंग ओम यादव येत आहेत आणि तिथे आम्ही महिलांसाठी म्हणून पण एक स्पेशल लकी ड्रॉ ठेवला आहे। त्याच्यासाठी पण 11 पैठणी, 10 शेगडी, 5 कुकर, 10 मिक्सर आणि 5 सोन्याचे नथ आणि प्रत्येक सहभागी महिलांसाठी आम्ही एक गिफ्ट हॅम्पर ठेवलं आहे। एक आकर्षक भेटवस्तू म्हणजे प्रत्येकी सहभागी घेणाऱ्या महिलेला आम्ही प्रत्येकाला एक ती भेटवस्तू देणार आहोत। तसंच आमचा जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे त्याच्यासाठी पण आम्ही एक आकर्षक भेटवस्तू आम्ही देणारच होतो वाण म्हणून। प्लस त्यात आम्ही कंपन्यांचे पण काही सॅम्पलिंग पण देणार आहोत। निश्चितच हा कार्यक्रम होतो एक महिलांसाठी जी मोठी एक पर्वणी आहे आज, त्या महिलांना काय सांगाल? मला वाटतं की आज आम्ही खास महिलांसाठी म्हणून हे सगळं करतो आहे, तर त्यांनी खरंच इथे उपस्थिती दाखवावी आणि त्यांच्यासाठी एक आम्ही असं एक वेगळा अनुभव म्हणून सगळं इथे हे आयोजित केलं आहे। काही महिला ज्या स्टेजवर अजूनपर्यंत गेल्या नाही आहेत त्यांना पण एक संधी इथे भेटणार आहे। त्यांना काही कुपनचं काय प्राईज वगैरे काय द्यायची नाही आहे, फ्रीमध्ये सगळं आहे। तर त्यांनी सगळ्या महिलांनी जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घ्यावा। निश्चितच जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा असं सदस्यांनी सांगितलेलं आहे। आपण बघितलं तर हा आजचा जो सुपर ग्राहक बाजारच्या मॉलचं उद्घाटन आहे आणि या उद्घाटन प्रसंगी ज्या लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील आहेत, त्यानंतर जान्हवी किल्लेदार आहेत, ओम यादव हे देखील येणार आहे आणि सायंकाळी 4 वाजता या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे। त्यामुळे संपूर्ण आता कणकवलीवासी देखील या कार्यक्रमाची वाट पाहताना दिसत आहेत। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली।